हांगेले डिसॅपियरन्स डे आणि दामोदर महिना म्हणटन हे ऑस्पिशियस डे सगळ्यांक स्वागत करता असं वैष्णव भजन संध्या वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कृष्णा। श्रील नरोत्तम दास ठाकूर हंगेले विषय सगळ्यांक गोत्तस जाल्यार ह्या वेक सांजशे एक म्हाका गोत्तशे तितले विषय तुमगेलो शेअर करूंक प्रयत्न करता आसा। आनी किंग कृष्णानंद दत्तानी नारायणी देवी हंगेले सुपुत्र जावन बांग्लादेशांत राजशाही डिस्ट्रिक्टांतले गोपालपुर गावांतू माघ पूर्णिमाक आविर्भाव जन्म आयलींचे आविर्भाव जाल्ले गेले। सन्नपणांतू म्हळ्यार चेडूं जावन आसतनाची त्यांनी श्री चैतन्य महाप्रभू लेगीत तांगेले ते एक कृष्ण भक्तींतू आकर्षित जावन आशिल्लींची। जातक पळयतनाची ज्योतिशान सांगले की हो चेडूं व्हड जातना एक चांग एक राय जातलो ना जाल्यार चांग एक प्रभाषक एक प्रीचर जाता म्हणून सांगतांची। हांनी संस्कृत शिकूक भारी हुशार आशिल्लींची। हांनी मस्त कीर्तनांनी बरयला। आता हांगेले आनी रचन केलेले स्वल्प कीर्तन आम्ही ऐकूया। आजी कीर्तनकारांक आजी म्हणजे कीर्तनकारा सगळ्यांक हांव स्वागत करता असं। ताजेटू तुमकां सगळ्यांक वापस एक पण स्वागत करता असं। आता फर्स्ट जावन म्हणून येता सांची शिल्पा हेगडे माताजी आणि वृंदावन रम्य स्थान म्हणलें कीर्तन म्हणटा सांची। हंगेले मधुर स्वरांनी आम्ही हे कीर्तन ऐकूया। शिल्पा हेगडे माताजी स्वागत। ओवर टू यू माताजी। हरे कृष्ण माताजी। नरोत्तम दास करेलेले प्रार्थना तुला भजन। वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर अभृत कालिंदी रे राजहंस केली करे ताहे शोभे कनक कमल। वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर तार मध्ये हेमपीठ अष्टदळे बेष्टित अष्टदळे प्रदान नायिका तार मध्ये रत्नासने बोशियाचे दुई जने श्याम संगे सुंदरी राधिका। वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर। ओ रूप लावण्य राशी आमिया परिचय कशी हास्य परिहास्य संभाषणी। नरोत्तम दास कोय नित्या लीला सुख होय सदा ये स्फुरक मोरामनी। वृंदावन रम्य स्थान
दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्णा हरी बोल. मस्त चंदकोन सांगले. धन्यवाद शिल्पा हेगडे माताजी. आणि आता म्हणलं कीर्तन येतो वृंदावनाचे सुंदर वर्णन जला की चिंतामणी वज्र वैढूर्यान ते अरमन असता आणि ते यमुना नदी तीरांत असत ते अरमने ताजे मध्ये भांगरा तावरे अष्टदल अष्टदल जावन असते 8 अष्टदल जावन असते तावरेरी 8 गोपिका स्त्री ತಂಗೆಲ್ ಮಧ್ಯಂತೂ ದೇವ್ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ರಾಧಾ ಸಹಿತ ಕೈ ಬೈಸುನು ಅಷ್ಟಿತೆ एक सुंदर दृश्य आमका हे कीर्तन येतो ऐकूच्या काही मिळले आणि त्या एक सुंदर स्वरारी शिल्पा हेगडे माताजीन सांगले की त्यांका डोळे एदुरू ते एक दृश्य दिसले म्हणून येता तसले एक रूप लावण्य असेल ते दंपतीले हास्य परिहास्य असेल ते एक संभाषण पळोच एक खुशी म्हणून सांगून पळोच एक भाग्य मिळले म्हणून सांगून नरोत्तम दास ठाकूर हांनी हे कीर्तन येतो सांगला. तशी नरोत्तम दास ठाकूर हांनी सणाचेरड जावन असतानाची तांका चैतन्य महाप्रभू वैरी एक आकर्षण आशिल्ले म्हणलें आमी तावळेकरींची. आता नेक्स्ट कसं म्हळ्यार तांणी मुखार एक 12 वर्स असतानाची नित्यानंद प्रभू तांणी हांगेले स्वप्न येवन सांगतांची पद्मात न्हंयतू स्नान केल्यारी तेन्ना तुका देवाले प्रीती पात्र जेवच्याक जगता म्हणून. पद्मा न्हंय म्हळ्यार गंगा न्हंयचे गंगा नदी आमगेले पुण्य पावन नदी ताजे मेन धारा तशी ताजी एक मेन प्रधान कवलो बांगलादेशांत पडता. ते पद्मा न्हंयत बुडतना तांणी बुडतना चैतन्य महाप्रभूले इच्छानुसार पद्मा माता म्हळ्यार नदी न्हंयचे देवते तांणी प्रत्यक्ष जावन नरोत्तम दास ठाकुरांका आशीर्वाद करतात. ते आशीर्वादा निमित्त तांगेले देह सगळे देह स्वर्णमयशे म्हळ्यार ते नमुनेचे एक देवाले साक्षात आशीर्वाद मेळटा ते एक तेज ते देहाक येता. तांणी चंपन अशी वतना सकडे अशी पळयता आसतांची की कोण बा हे तांगेले या गल्लींतू आयल्यांची म्हणून सांगून कोणाकय तांगेले गुर्त मेळना. इवन तांगेले आवसूक तांगेले गुर्त मेळना. तांणी अशी आश्चर्यचकित जावन हांकां पळयता अशें रखतना नरोत्तम दास ठाकूरांनी आवसूक ना कसपुरा विषयी जाल्लेले म्हणून सांगून तांणी सांगतांची. आता मी दोन्हीचे कीर्तन ऐकूया. नरोत्तम दास ठाकूर हांगेलेची आणि कीर्तन बरयलेले बंगाळी भाषेंतले हे म्हणून येता सांची वैष्णवी भट्ट हांनी वैष्णवी भट्ट माताजी हरी हरये नम कृष्ण यादव नमः म्हणलेले कीर्तन. हरे कृष्ण वैष्णवी भट्ट माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरि हरये नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः
हरिहरये नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः गोपाल गोविंद राम श्री मधुसूदन गिरिधरी गोपीनाथ मदन मोहन गोपाल गोविंद राम श्री मधुसूदन गिरिधरी गोपीनाथ मदन मोहन हरिहरये नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः श्री चैतन्य नित्यानंद श्री अद्वैत सीता हरि गुरु वैष्णव भागवत गीता श्री चैतन्य नित्यानंद श्री अद्वैत सीता हरि गुरु वैष्णव भागवत गीता श्री रूप सनातन भट्ट रघुनाथ श्री जीव गोपाल भट्ट दास रघुनाथ श्री रूप सनातन भट्ट रघुनाथ श्री जीव गोपाल भट्ट दास रघुनाथ हरिहरये नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः एजह गोसाईर करी चरण वंदन जहाँ होते विघ्न नाश अभीष्ट पुराण एजह गोसाईर करी चरण वंदन जहाँ होते विघ्न नाश अभीष्ट पुराण एजह गोसाईर जार मुई तर दास तामस बर पद रेणु मोर पंचग्रास एचह गोसाई जार मुई तरदास तामस बर पद रेणु मोर पंचग्रास हरिहरये नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः तांदेर चरण सेवी भक्त सनेवास जन्म जन्मे होए एई अभिलाष तांदेर चरण सेवी भक्त सनेवास जन्म जन्मे होए एई अभिलाष एचह गोसाई जार ऐसह गोचाई जबे ब्रजे कोइलावास राधा कृष्ण नित्य लीला कोरीला प्रकाश एचह गोसाई जबे ब्रजे कोइलावास राधा कृष्ण नित्य लीला कोरीला प्रकाश हरिहरये नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः आनंदे बोलो हरि भज वृंदावन श्री गुरु वैष्णव पदे मजाइया मन आनंदे बोलो हरि भज वृंदावन श्री गुरु वैष्णव पदे मजाइया मन श्री गुरु वैष्णव पाद पद्म करी आस नाम संकीर्तन कहे नरोत्तम दास श्री गुरु वैष्णव पाद पद्म करी आस नाम संकीर्तन कहे नरोत्तम दास हरिहरये नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे हरिहरये नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः हरे कृष्णा हरे कृष्णा। धन्यवाद वैष्णवी भट माताजी।
बारी चंद कोण सांगले हे कीर्तन इंतू नरोत्तम दास ठाकूरांनी सांगतांच की हे देवा कृष्णा यादवा गोपाला गोविंदा श्री चैतन्य नित्यानंद श्री अद्वैता हरि गुरु वैष्णव श्रीमद भागवत भगवद्गीता आणि षड्गोस्वामींका प्रणाम करता तंगेले चरण धूळीन तंगे शिष्याले संगतानी जनन मरण चक्रा सुकून मुक्ती मेळता वृंदावना असताना त्यांनी राधा कृष्णाले 5 टाइम्स अनुभव केला वृंदावनांतू हरिनाम संकीर्तन करून देवाले चरण कमलारी मन स्थिर जाऊन रब्बू का म्हणून प्रार्थना करता म्हणून सांगता असायची आता आम्ही पळेल की पद्मानयंतू बुडून जतरी कसं चेंजेस आयले म्हणून ताजी नंतर तांका श्यामसुंदर आवैरी मस्त भक्ती येऊन त्यांनी तंगेले 16 वर्षारी घर सोडून जगन्नाथपुरीक यात्री करतांची त्यांनी तंगेलोटू श्यामानंद प्रभू आणि श्रीनिवासाचार्य असताची तशी वत्ता असताना तांका वाटेरीची महाप्रभूले तिरोभाव जलल खबर मेळता ते बेजारांतू त्यांनी तंगेल यात्रे थंयची रब्बोनु श्री रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी मेळूक वृंदावना वताची थंय तांका निराशे जता दोन्ही गोस्वामी गेले तिरोभाव जावन असता थंय त्यांनी श्रील जीव गोस्वामी लागी आश्रय घेताची त्या वेळारी श्रील जीव गोस्वामी कोणाकय दीक्ष दिनाशिलींची सो त्यांनी हंगा श्रीला लोकनाथ प्रभू लगी पेटयताची आता मी तिन्ही कीर्तन ऐकूया गौरांग करुणा करो म्हणून हेमा हे म्हणू येता सांची हेमापै माताजी हरे कृष्णा हेमापै माताजी स्वागत असा हरे कृष्णा पुराणा दामोदर मासात शुभाशयू हांव श्री नरोत्तम दास ठाकूर वंदन करून भजन सांगतस गौरांग करुणा करो दीनहीन जाने मोसमो पतित प्रभु नाही त्रिभुवने गौरांग करुणा करो दीनहीन जाने मोसमो पतित प्रभु नाही त्रिभुवने दंते त्रेणधारी गौरा डाकी है तुम्हारे कृपा करो ये सोमार हृदय मंदिरे दंते त्रेणधारी गौरा डाकी है तुम्हारे कृपा करो ये सोमार हृदय मंदिरे गौरांग करुणा करो दीनहीन जाने मोसमो पतित प्रभु नाही त्रिभुवने यदि दया न करीबे पतित देखिया पतित पावन नाम किसेरा लगिया यदि दया न करीबे पतित देखिया पतित पावन नाम किसेरा लगिया गौरांग करुणा करो
दीनहीन जाने मोसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने पडेची भव तूफाने नाही क निस्तार श्री चरण तरणी दाने दाते करे पार पडेची भव तूफाने नाही क निस्तार श्री चरण तरणी दाने दाते करे पार गौरांग करुणा करो दीनहीन जाने मोसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने श्री कृष्ण चैतन्य प्रभु दासेरानुदास प्रार्थना करिए सदा नरोत्तम दास श्री कृष्ण चैतन्य प्रभु दासेरानुदास प्रार्थना करिए सदा नरोत्तम दास गौरांग करुणा करो दीनहीन जाने मोसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे गोविंद करुणा करो दीनहीन जाने मोसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने हरे कृष्णा हरे कृष्णा धन्यवाद माताजी आज सकाळी चंजला लाईक जला म्हणलेले सकाळी तुमगेले मेसेज येताना हुशारना म्हणू जे वैष्णा कोण म्हणताना लेखनी की तुम्ही इतली चंद कोण म्हणतलींची म्हणून सांगून केदा नाही तुम्ही लाईक कोण म्हणताची जलारी कसले येतोन जायनी देवाल सेवे देवा नमगला म्हणून जलारी देव केदा नाही सोण घालना म्हणून सांगून तुम्ही जी आता म्हणलेलं कीर्तन इंतू त्याविषयी येता असं की हे देवा गौरांगा दय करी मिगेल तिथले पतीत जावनशी हे तीन लोकांतो विंगडपणे नाची मिगेल उद्धार करी नाजलारी पतीत पावन म्हणले तुगेले
नावाक कळंक लागतले संसार म्हणल्यार भवसागरांत बुट्टासी एक बोट आव ते म्हाका तू तुगेले दिव्य चरण कमलाचे आश्रय दिवन हे भवसागरादून पार करी म्हणून सांगून प्रार्थना करता देवा म्हणून म्हणल्यार ते नरोत्तम दास ठाकूरान बरयलेले तुमगेले स्वरारी आम्ही ऐकलींची तुम्ही इतली प्रार्थना केला ते देखून तुमकां सगळे तोंड जायनतील म्हणून उजरले ते देवाले वैरस्य विश्वास. हरे कृष्ण. धन्यवाद. ಶ್ರೀಲ ಲೋಕನಾಥ ಪ್ರಭುಲಾಗಿ पावन जेतना मुखार कसे जेत म्हणा शिक्षा गुरु आणि श्रीला गोस्वामीला अनुसार तांणी ते पावलींची जलारी तांणी वय हांका दीक्षा दिवच्याक ओपनांची तेन्ना हांणी कसं अलारी दीक्षी घेवन सिद्ध म्हणलेले एक हट धोरनो गुरुले गुरु कळनशी गुरुले सेवे करूक भायर सरताची तांणी कसं करता म्हळ्यार सकाळी फुडें उठावन गुरुन स्नान करू वच्चे तेन्ना इंटलागी वच्चे ते वाट हे पुरा जागो पुरा शुद्ध करून शुभ्र जावन दवरतशिलींची तेन्ना सुमार दिवस अशी जेवताना गुरुजी गेले ये कोण हे हांव इतली सकाळी ते ब्राह्मुर्तारा उठयता आसा ताजे की फुडेची येवन हे रितीरी क्लीन करून दवरतले कोण म्हूण पळया म्हणून एक दिवस तांणी निकोन राबून पळयतना नरोत्तम दास ठाकूरांनी क्लीन करचे पळयतांची तेन्ना तांकां एक इतले हे करून श्रद्धेरी मेगेल सेवे करता म्हूण सांगून तांणी तांगेल मनावता आनी तांणी तांकां दीक्षा दितांची. आता मी चारीचे कीर्तन ऐकूया. अश्विनी कामत माताजी हांणी म्हणून येता सांची श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरा म्हणलेले कीर्तन. हरे कृष्णा अश्विनी कामत माताजी. हरे कृष्ण माताजी. स्वागत आसा. हरे कृष्ण. नरोत्तम दास ठाकुर रचित श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे प्रार्थना पुस्तकातून काढलेले पद. श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे तुम बिना के दयालु जगत संसारी तुम बिना जगत संसारी पतित पावन हेतु तव अवतार पतित पावन हेतु तव पतिता प्रभु ना पाइबे मौसम पतिता प्रभु ना पाइबे श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे हा हा प्रभु नित्यानंदा प्रेमानंदा सुखी हा हा प्रभु नित्यानंदा
दया करो सीतापति अद्वैत गोसाई दया करो सीतापति अद्वैत गोसाई तव कृपा बोली पहाय चैतन्य निताय तव कृपा बोली पहाय चैतन्य निताय हा हा स्वरूप सनातना रूप रघुनाथा हा हा स्वरूप सनातना रूप रघुनाथा भट्ट जुग श्री जीवहा प्रभु लोकनाथा भट्ट जुग श्री जीवहा प्रभु लोकनाथा श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे दया करो श्री आचार्य प्रभु श्रीनिवास दया करो श्री आचार्य प्रभु श्रीनिवास रामचंद्र संगमगे नरोत्तम दास रामचंद्र संगमगे नरोत्तम दास श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे तुम बिना के दयालु जगत संसारी तुम बिना के दयालु जगत संसारी हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे हरे कृष्ण।
कृष्णा मस्त धन्यवाद अश्विनी कामत माताजी बरे लायक झाला ह्या पदाक की म्हणून हाजे एक 2 वर फुडकी एप्रिसिएशन मिळालं लायक झाला म्हणून सांगून बदल लायक झाला हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद हे कीर्तनेंतु सांगतांच की हे चैतन्य महाप्रभू दय करी ह्या 3 लोकांतो म्हणजे तिथले पतित जावन असे विंगड कोणाची तू म्हणजे ते आव फर्स्ट दुखून तू गेले प्रार्थना करता असं ते दुखून विंगड कोणालाही प्रार्थना ऐकूची पुढेची मिगेल प्रार्थना तू फर्स्ट स्वीकार कर का हे प्रभू नित्यानंदा नित्य बेजारसी मिगेल वैरी तुगेल मंदहास पूर्ण कृपा दृष्टी घालनो घाली तेदना हावय तुगेला वरीची नित्य आनंदारे असूयत हे प्रभू अद्वैता तुवे मक तुगेले प्रीतिपात्र जावनो काण घेतलारी चैतन्य महाप्रभुनी नित्यानंद प्रभूले प्रीती मेळता गदाधर पंडित श्रीनिवास पंडित हरिदास ठाकूर स्वरूप दामोदर षट गोस्वामी आणि लोकनाथ गोस्वामी लगे प्रार्थना करता की नित्य रामचंद्र चक्रवर्तीले संगत मेळो म्हणून समनो हे कीर्तनींतो सांगला आता मी सांगेले दीक्ष म्हणजे तरी कसं त्यांनी दीक्ष घेतले लोकनाथ प्रभू लगी तदनंतर कसं जता म्हणारी ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ ನಂತರ त्यांनी श्यामानंद प्रभू आणि श्रीनिवास आचार्य लोटो वेस्ट बेंगॉल थई वताची आणि थई त्यांनी चैतन्य महाप्रभूले भक्ती मार्ग प्रचार करताची थई हेतुरी दामांतो फर्स्ट टाइम गौर पौर्णिमा महोत्सव करताची सक्कडे भक्ती परवश जावनो नृत्य करताना सक्कड वैष्णवांक देवाले पंचतत्व दर्शन अनुभव जाता आतानी आम्ही पंचाच कीर्तन ऐकूया सांगू येता असाची दीक्षा पै माताजी गौरांग बोलिते हबे म्हणलं कीर्तन हरे कृष्णा ओवर टू यू दीक्षा पै माताजी स्वागत अस हरे कृष्णा माताजी हरे कृष्णा ऐकत असणार क्लिअर येस येस नरोत्तम दास ठाकूर महाराज रचित गौरांग बोलिते हबे त्या कीर्तन सांगता सामाजी गौरांग बोलिते हबे पुलका शरीरा हरि हरि बोले तेना याने बाबे नीरा गौरांग बोले ते हबे पुलका शरीरा हरि हरि बोले तेना याने बावे नीरा गौरांग बोलिते हबे पुलका शरीरा हरि हरि बोलिते ना याने बावे नीरा गौरांग बोलिते हबे पुलका शरीरा हरि हरि बोलिते नाम याने बाबे नीरा आरकामे निधाय चंदे करुणो होइबे
चाहबे आरकाबे निताय चंदे कोरोना होइबे संसार बसना मोरा कबे तू चाहबे विषय चरिया कबे सुदाह बेमाना कबे हम हेराबो श्री वृंदावना विषय चरिया कबे सुदाह बेमाना कबे हम हेराबो श्री वृंदावना रूप रघुनाथपति होइबे अकुटी कबे हम बोजाबो से जुगल प्रीति रूप रघुनाथपति होइबे अकुटी कबे हम बोजाबो से जुगल प्रीति रूप रघुनाथपति राहु मोर आशा प्रार्थना करियो सदा नरोत्तम दासा रूप रघुनाथपति राहु मोर प्रार्थना करेयो सदा नरोत्तम दासा हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे गौरांगा बोलिते हबे पुलक शरीरा हरि हरि बोली तेना याने कबे बीरा गौरांगा बोलिते हबे पुलक शरीरा हरि हरि बोली तेना याने कबे बीरा हरि हरि बोली तेना याने कबे बीरा हरि हरि बोली तेना हरि याने कबे बीरा। हरे कृष्णा। हरे कृष्णा। धन्यवादों दीक्षा माताजी।
ಸ್ವಲ್ಪ ಸೋಕಿನಾಕಿ म्हणो ताळकस्की म्हणा कफाची प्रॉब्लेम असो का म्हणारे वय. ಸ್ವಲ್ಪ लास्ट म्हणताना जलारी तुम्ही चंदकोन म्हणले धन्यवाद मस्त धन्यवाद मुखारसनी म्हणका हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण या कीर्तनेंतो ठाकूर म्हणतात की देवाले नित्यानंदाले कृपा केदनाय मिळतले महामंत्र म्हणताना डोळे भोरून येवचे शरीर कंपन जेवचे असल पुरा लक्षण केदन दिसतले म्हळ्यार ते पुरो एक देवाले देवाले एक कृपा दृष्टी आमगेर वयर आसता म्हळ्यार एक आमकां एक फील जेवचे अशी अनुभव जेवचे वरयत ते तशी जल्लारी अनुभव जगता म्हणून म्हणटाची मन संशुद्ध जल्लार मात्र वृंदावनांत राधा कृष्णाले प्रेम मनावतले ना म्हणजे आमकां ते कसं की एक एशेत न्हय तशी जाल्यार मात्र ते ह्या भवसागरा सकून पार जेवचे जातले ताका षड्गो स्वामी दय जाई तांगे चरण कमलारी मन स्थिर करी म्हणून प्रार्थना करतात सांप्रायरीची ठाकुरांनी या दीक्ष घेतल्या इतली सांप्राय जाल्यारी त्यांनी आहार विशयांत जो एक तयार करचे आता आमकां बरा आसता की फूड खावका ते खावका हे खावका त्यांनी तशें करनाशिल्ली त्यांनी मधुकर वृत्ती करून मधुकर वृत्ती म्हळ्यार कशी मोवा मोसू एक फुला सुकून अनेक फुला वचून ते हनी मोव कुडसून दवर काण घेतली तशीची हन्नी एक घरा सुकून अनेक घराक म्हणून सांगतात ते ಕೆಲವು मधुकर वृत्ती म्हळ्यार घरात त्यांनी भिक्षा घेतशिल्लींची आणि तेंची स्वीकार आहार जेवण स्वीकार करतशिल्लींची त्यांनी फाईक म्हणून सांगून ओट्टू करून दवरची की नावे विंगड हे करचे तशी एक 5 घर म्हणून असलं त्या 5 घरा सुकून कसं मेळटा मेळले ना संच्या घराक वचनाची त्या रीती आशिल्ले तसले एक प्रकृतशील तांगेले आता मी नेक्स्ट भजन ऐकूया राधा कृष्ण प्राण मोरा हे कीर्तन म्हणून येता सांची सौम्या प्रभू माताजी हरे कृष्णा सौम्या प्रभू माताजी हरे कृष्णा माताजी हरे कृष्णा स्वागत असं राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोरा जीवने मरणे गति यारो नहीं मोरा राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोरा कालिंदी रकुले केली कदंबे रवाना रतन बेदीरा उपरा बोसा बुधु जनम कालिंदी रकुले केली कदंबे रवाना रतन बेदीरा उपरा बोसा बुधु जना राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोरा श्यामा गौरी अंगे दिबो चंदनेर गंधा चामर दुलाबो कबेरी मुख चंद्र श्यामा गौरी अंगे दिबो चंदनेर गंधा चामर दुलाबो कबेरी मुख चंद्र राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोरम गातिया मला तीरमाला दिबो दोहर गले अदरे तुलिया दिबो कर्पूरा तांबूले गातिया मला तीरमाला दिबो दोहर
अदरे तुलिया दिबो कर्पूर तांबूले राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोरम ललिता विशाखादि जता सखी वृंदा अज्ञाया कोरिबो सेवा चरणारविंदा ललिता विशाखादि जता सखी वृंदा अज्ञाया कोरिबो सेवा चरणारविंदा राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोरम श्री कृष्ण चैतन्य प्रभुर दासेरनुदासा सेवा बिलाशा कोरे नरोत्तम दासम श्री कृष्ण चैतन्य प्रभुर दासेरनुदासा सेवा बिलाशा कोरे नरोत्तम दासम राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोरा जीवने मरणे गति यारो नहीं मोरा राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोरम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण धन्यवाद माता हरे हरे कृष्ण धन्यवाद माताजी छान करून म्हणला लाईक झाला कीर्तनेंतू ठाकूरजी म्हणता की श्री श्री राधा कृष्ण मिगेले पंचप्राण तंक हाव यमुना तीरारी कदंब वृक्षाचे मुळांतू वज्र खचित सिंहासनार बसयता आणि गोरी निकाळी जावन तंका चंदन लेप लायता चामरान वार घालता मालती फुला माळ घालता तांबूल दिता तांगेल प्रिय सखी जावन ललिता आणि विशाखाले अनुमतीन राधा कृष्णाले दिव्य चरणाचे सेवे करता चैतन्य महाप्रभु दास जलल मका ही सेव करचे भाग्य दी देवा म्हणून सांगून कळकळीन प्रार्थना करता म्हणून सांगतात हरे कृष्ण आत्मकारी तन्नी संन्यास दीक्ष जतरी एक होड एक प्रभाषक जताची तंगेले प्रवचनाचे मुख्य विषय हे असत की जाती भेद की वर्ण भेद नावे प्रायो ना तुम्ही संन्यासी जाऊ का ना गृहस्थ जलारी कृष्णालय सेव करून तसल कसले नसले कंप्लीट सरेंडर कृष्ण प्रज्ञेंतू कंप्लीट सरेंडर जाऊ का म्हणले नरोत्तम दास ठाकूराले प्रवचनांत असो तांगेले प्रत्येक कीर्तनांत जलारी आमका तेंच मेळता आसा की कृष्णाक कंप्लीट सरेंडर तसले डाउट ना की आम्ही कृष्णाक नमगलींची नावे केल्ले म्हणजे तागेले सेवे केल्यारे आमका ताजे फल खंडित जावन मेळता म्हणले विषयांत आता मी शुभाबाई माताजी का स्वागत करूया निताय पद कमला म्हणले कीर्तन म्हणूक हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण माताजी स्वागत हरे कृष्ण हरे कृष्ण निताय पद कमला
कोटि चंद्र सुशीतला निताय पाद कमला कोटि चंद्र सुशीतला जे छायाय जगत जुराय जे छायाय जगत जुराय हेनो निताय बिने भाई राधा कृष्ण पाइते नाय हेनो निताय बिने भाई राधा कृष्ण पाइते नाय दृढ़ करी धरो निताय पाय दृढ़ करी धरो निताय पाय से संबंध नहीं जा भृत जन्म गेलो तार से संबंध नहीं जा भृत जन्म गेलो तार से पशु बुरो दुराचार से पशु बुरो दुराचार निताय न बोलिलो मुखे मजिलो संसार सुखे निताय ना बोलिलो मुखे मजिलो संसार सुखे विद्याकुले की कोरी बेतार विद्याकुले की कोरी बेतार अहंकार मत होया निताय पाद पसरिया अहंकार मत होया निताय पाद पसरिया असत्य रे सत्या कोरी माणी असत्य रे सत्या कोरी माणी निताय करुणा हबे ब्रज राधा कृष्ण पभे निताय करुणा हबे ब्रज राधा कृष्ण प्रभे धरो निताय चरण दुखानी धरो निताय चरण दुखानी निताय चरण सत्य तारा सेवक नित्य निताय चरण सत्य तारा सेवक नित्य निताय सदा पद करो आशा निताय सदा पद करो आशा नरोत्तम बोरो दुखी निताय मोरे करो सुखी नरोत्तम बोरो दुखी निताय मोरे करो सुखी राखो रंग चरण रपाशा रखो रंग चरण रपाशा हरे कृष्ण माताजी हरे कृष्णा ಧನ್ಯವಾದ ಮಾತಾಜಿ ಮಸ್ತ್ ಧನ್ಯವಾದ ಅಂತ ಸುನೆ ನಮಗೆ ವೈಷ್ಣವ ಭಜನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಯೋಗ हे कीर्तनींतो ठाकूर सांगतात की नित्यानंद प्रभूले चरण कमला वर्णन करताची त्या चरण कमला दयेन मात्र राधा कृष्णाले प्राप्ती साध्य संसार बंधनांतू कसले आनंद ना आम्ही बायला चेरडोवा एक परिवार म्हणून सांगून बसता शिवाय तांतो आनंद आमकां स्थिर जावन ना राधा कृष्ण कृपे जाय जाल्यार नित्यानंद प्रभू सेवे केल्यार मात्र साध्य जाता ते देखून नित्यानंदाले चरण कमल दोन हातांनी गट्टी धरका सोडून जा तगेलೊಟ್ಟು भक्ती आनंदारी नृत्य कोरका तेन्ना राधा कृष्णाले कृपे प्राप्ती जाता म्हणून सांगतात आता एक प्रवाचक प्रभाषक जातरी प्रीचर जातरी त्यांनी कृष्ण प्रज्ञे सकाळांक बोधन करता आशिरींचे प्रवचन जाता असते
मुखार कसं जाता म्हळ्यार तेन्ना करता आसतना ब्राह्मणांक पुरा एक नमुन्याचे ಸ್ವಲ್ಪ ಕೋಪ येता कित्याक म्हळ्यार तांणी सकडांकय कृष्णाले हे म्हणटना समान जावन पळोवन जाती भेद नासतिले सकडांकय दीक्षा दितशी तेंची तशें आसतना ब्राह्मणांक कोप येत आशिल्ले तांणी कोप येवन आनी हाजी पुरा फल भोगू आसा म्हण पुरा नरोत्तम दास ठाकुराक सांगता आशिल्ले ते आयकून तांकां मनाक मस्त बेजार जाता तांणी देहत्याग करूंक तीर्मान काडून तांणी देहत्याग करतात तेन्ना तांगेले शिष्य पुरा मस्त कळकळीन प्रार्थना करतांची ते अशी जाल्यार म्हळ्यार ब्राह्मण सांगतांची ಸ್ವಲ್ಪ तांगेले विरोधी ब्राह्मण आशिल्लींची तांणी सांगतांची की हाणे केल्लेले जे कर्माचे फल भोगचे म्हण पुरा सांगले तेन्ना शिष्यांनी पुरा मस्त कळकळीन प्रार्थना करून तांणी वापस ते देहांतूची येवन मेळटाची आनी मुखार तांणी एक वर्स आसताची एक वर्स नंतर तांणी पद्मा नयनतूची विलीन जाताची आता स्वाती कामत माताजी रे कीर्तन ऐकूया हरे कृष्णा स्वागत आस माताजी श्री रूप मंजरी पादा म्हणले कीर्तन सांगू येता सांची स्वाती कामत माताजी हरे कृष्णा स्वागत हरे कृष्ण श्री रूप मंजरी पादा से मोर संपदा से मोर भजना पूजना से मोर प्रणधना से मोर आभरणा से मोर जीवनेर जीवना से मोर रसनिधि से मोर वांछा सिद्धि से मोर वेदेरा धारमा से वृत से तापा से मोर मंत्र जपा से मोर धरमा कारमा हरे कृष्णा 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 हरे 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 रमा राम राम हरे हरे अनुकूल हवे विधि से पद होइबे सिद्धि निराखिबो दुजी नायाने से रूप माधुरी रसी प्राणकुवलय शशि प्रफुल्लिता होइबे निशि दीने तुआ आदर्शन आही गरले जरलो देही चिरोदिना तपित जीवाना रूप करोदया देहो मोरे पद छया नरोत्तमा लैलो शरणा हरे कृष्णा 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 हरे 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 रमा राम राम हरे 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 कृष्णा
कृष्णा कृष्णा हरे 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 रमा राम राम हरे हरे. हांगा नरोत्तम दास ठाकूर सांगता साची श्री रूप मंजरीचे चरण कमलांतू मेगेले संपत आस थयेची मेगेले भक्ती आणि पूजा वस्तू आस तांनीची मेगेल जीवनाक अर्थ दिताची तांनी मेगेले जीवनाक पुनर्जीवन दिताची तांनी रसांतू सिद्ध आसाची आणि त्या सिद्धीक तांनी योग्य आसाची म्हणून तांनीची म्हाका वैदिक शास्त्राचे नियम आसाची तांनी मेगेल उपवासू तपस्या मंत्र जप तप आणि मौन उच्चारण्याचे अर्थ जावन आसाची आणि पुरा धर्म आणि गतिविधीचे आधार जावन आसाची अनुकूल भक्ती सेवेचे शुद्धीकरण प्रक्रियेनं व्यक्ती परिपूर्णते प्राप्त करतात ते दोन्ही डोळ्यांनी पळोवच्याक समक्ष जातात तांगेल दिव्य रूप मेगेल हृदयांतू चंद्र समान आसून असं दिकून मेगेल हृदयाचे आध्यात्मिक आकाशांतू उज्वाड आस हे चंद्राले उज्वाडो राती मात्र नैशी दिसाचे भी असतात तुगेल सान्निध्याचे अभाव मेगेल दृष्टीक विषसमान असतले आणि हाव आजीवन पर्यंत पीडित असतले दय कोरनु तुगेल चरण कमलाचे सावळींतू दवरी खयम म्हणू नरोत्तम दास ठाकूर हांगा विनंती करता आसाची. हरे कृष्ण. धन्यवाद. हरे कृष्णा मस्त धन्यवाद स्वाती कामत माताजी लायक करून म्हणले अर्थय सांगले लायक झाले धन्यवाद मस्त धन्यवाद. आता मी ಸ್ವಲ್ಪ अनाउन्समेंट पळया हाई दामोदर आरती आसा 7:15 असतल टाइम 7:30 का हाई शनिवार इंग्लिश स्पीकर हन्नी हिज ग्रेस द्वारकाधीश प्रभुजी हंगेले सेशन असा टॉपिक दामोदर लीला आणि सोमार 10 ऑफेन्सेस सेशन तांतू 8 ऑफेन्स सांगता क्लास काडवता आसाची हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभुजी यूजुअल टाइम 8:30 दामोदर आरती आस देखून 8:15 नाकाची सकाळी जॉइन जायाची 8:50 नाका स्टार्ट जाता 21st संपूर्ण भगवद्गीता पारायण संजे 5:30 मस्त स्लॉट्स बाकी आसाची एक लायक एक विषय दामोदर महिन्यांतो एक जलरी एक श्लोक सांगू असे एक प्लॅटफॉर्म भगवत पुराण कोंकणी दिता सांची आमका सकाळांक तेन्ना एक श्लोक जलरी एक म्हणजे एक अवकाश काणगेया तुमगेल नाव विद्यापै माताजी भारती माताजी आणि माया नायक माताजी हांगे लागी दियाची आणि तुम्ही दामोदर आरती होस्ट करूक जल्दी जनान मुखार येवका सुलभ असा नित्य देवाक तुम्ही एक दिवो लायताची तुपा दिवो पणटींतो ते एक आरती दाखोवचे त्यात तुम्ही 2-3 सेशन आसोकून पळयता आसाची तशीची तुमगेल घरांतू तुम्ही आरती करतना ते जस्ट एक व्हिडिओ मुखार केला जाल्यार आमकां सकाळांकय ते पळोवचे एक भाग्य मेळटा सकाळांनी मुखार सून येवका आणि दामोदर आरती होस्ट करका म्हणून निमगून घेता. आता नेक्स्ट कीर्तन म्हणून येता सांची हरी हरी कृपा करी राखो म्हणले नंदिता कामत माताजी हेब्री सुकून हरे कृष्णा माताजी स्वागत असा. हरि हरि कृपा को माताजी म्यूट जला अनम्यूट करा. ओके समझल ना. हरि हरि कृपा कोरी राखो नीचा पड़े
कामक्रोधा जय जाने लोय फिरे नानस्थाना विषय भुंजय नाना माते यारदाता कोरी नाना विराजा तो मारा स्मरण केलो दोरे अर्थाला बयासे पाटा वैष्णव वेशा भ्रमिया बुबुलिये घरे घरे नको पडे काम क्रोधा जय जाने अनेक दुखेरा पोरे लोईये व्रज शुद्ध प्रपदोरे बंधिया दैव माया बालतरे साई से दोरे भावा कूपे दिले कादारिया हरे हरे हरी पड़े काम क्रोधा छाया जाने पुनयादी कृपा कोरी जनरा कैसे दारी स्थानिया तुला व्रजा भूमे कभी से देखियो भलो नटु अपराण गेलो कोहे दिन दासा नरोत्तमा नटु अपराण गेलो कोहे दिन दासा नरोत्तमा कृपा कोरी राखो निज पडे काम क्रोधाच्या या जाने लोय फिरे नानस्थाना विषया भुंजया नाना माते हरि हरि कृपा कोरी राखो निज पडे हरि हरि हरे कृष्ण हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. लायकन सांगले या कीर्तनेन सांगता की हरी हरी तुगे चरण कमलारी शरण दी षड्वैरी मेगेले वैरी आक्रमण करून या भवसागरांतू दुरित भोगचिवेरी करता असाची त्या रीती केला हरिनाम संकीर्तनेन तुका प्राप्त करता म्हणताना वापास ते माया मोहांतू पोणू दुरित भोगतास मग हे भवसागरा दुरित असुकून ब्रजभूमीक आपण वर म्हणून प्रार्थना करता असच. नरोत्तम दास ठाकूराले ಸ್ವಲ್ಪ ವಿಷಯ ಕಲೆಕ್ಟ್ केलेला तुमगेलो शेअर केला कसले चुकी जल्ला म्हण गेला रे सगळ्याला क्षम मागता. नरोत्तम दास ठाकूराले हजारो शिष्य शिलींची त्यांना तांगेल विषयारी श्रील प्रभुपाद हनी सांगला की this sound is above the material platform, it is directly from the spiritual platform and there is no need of understanding the language. It is just like a thunder burst. Everyone can hear the sound of thunder. There is no misunderstanding. Similarly, these songs are above the material platform and they crack like thunder within your heart. Wait, प्रभुपादान सांगील विषयांतू सांगीले करेक्ट म्हणून आमकां दिसनावे आमी आतां नव कीर्तन आयकलींची ताजी पुरा जे अर्थ आमकां लँग्वेज गुतना पुरा कीर्तन येशिले बेंगळी भाषारी जाल्यार आमकां ते तांतुले विषय कसले म्हणलेले मनावरचे ते एक पद सकडांनी ते कीर्तन तितले भक्ती सांद्र जावन सांगले आमी ते मंत्रमुग्ध जावन आयकलींची तेन्ना आमकां ते
फील जाल्ले प्रभुपादाले वर्ड्स कितले सत्य म्हणलेले आमकां ते आमगेल मनाक फील जाला म्हण लेखता मिगेल मनाक जाला सो तुमकां जावन आसतले म्हण लेखता आता नेक्स्ट कीर्तन सांगू येता सांची माधव चरण प्रभुजी आणि सांगता आसाची जे अनिलो प्रेम धन म्हणले कीर्तन सांगू का माधव चरण दास प्रभुजी येता सांची प्रभुजी स्वागत असो हरे कृष्णा हरे कृष्णा थँक्यू माताजी ऍक्च्युअली मुगे नाव नाशिल्लें लिस्ट अंताची पण म्हाका एक नरोत्तम दास ठाकूर भजन म्हणचे एक आश जाल्ली हे नरोत्तम दास ठाकूरांनी चैतन्य महाप्रभुले आणि तांगेल सहचराले विरहाने म्हणचे हे तांगेल सहवास मेळनाशिना दुःखाने म्हणचे प्रार्थना जे अनिलो प्रेमाधन करुणा प्रचुर हेनो प्रभु कोथा गेला आचार्य ठाकुर कहा मोरा स्वरूप रूप कहा सनाता कहा दास रघुनाथ पतित पावन कहा मोरा भट्ट जुग कहा कबीरा एक काले को था गेला गोरा नटरा पाषाणे कुटीबो माथा अनले पशिबो गौरंग गुणेरा निधि कोथा गेले पावो से सब संगीर संगे जे कोई लोबिला से संग न पाया कांदे नरोत्तम दास जे अनिलो प्रेमाधना करुणा प्रचुर हेनो प्रभु को था गेला आचार्य ठाकुर हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हाजर तशा गोलोकाचे दिव्य प्रेमाचे संपत्ती घेऊन आयलो आणि दये आणि करुणाचे भरिलो श्रीनिवास आचार्य खंय गेलो म्हणून एक आचार्यांक आणि एक भक्तांक याद करून तांणी हे करताचे आणि मिगिले स्वरूप दामोदर रूप गोस्वामी खंय गेले सनातन गोस्वामी खंय गेले आणि पतित लोकांना उद्धार करचे रघुनाथ दास गोस्वामी खंय गेले मगेल प्रीतीचे रघुनाथ भट्ट गोस्वामी गोपाल भट्ट गोस्वामी खंय असायचे कृष्णदास कविराज खंय असायचे महान नर्तन करतले गौरंग महाप्रभू अचानक खंय गेले गायब झाले
हांव मुगेल मात्ते फातराक अपटून घेता आणि उज्जंत पडता सर्व गुणाचे निधी गौरंग महाप्रभू हांव केन्ना पळोवचें खंय पळोवचें कोणाले सहवासांत येवन गौरंग महाप्रभू तांगेल सर्व लील करून हांगा लोकांक आकर्षित करत आशिल्ले ते सर्व भक्ताल बरोबर तांणी खंय म्हाका दिसनाशिल्लें हे जालें म्हणून नरोत्तम दास रडते आसाचे. हरे कृष्ण. हरे कृष्णा प्रभुजी. तुम्ही लायकोन सिंग केला हांव वापस सांगला रे मी गेले हे जाता की तुम्ही लायकोन म्हणटाची कितें नाही तशीची मिनिंग सांगले. धन्यवाद मस्त धन्यवाद. आज तुम्ही म्हणलं देखून लाईक गेलं ना म्हण गेला रे लेडीज ओनली सेशन जात आशिल्ले 9 लेडीजान म्हणला म्हणजे ह्या ग्रुपांत इतले प्रभुजी सासांची जाल्यार कोणेय कीर्तन म्हणूक मुखार येणीची तुम्ही आयली जी तुम्ही ते म्हणले बद्दल मना मस्त संतोष केले. ते देवाला एक सेव करचे एक भाग ते तुमक ते भागी मेळ्ळे ऐकूच भागी आमकां मेळ्ळे. सो मस्त धन्यवाद प्रभुजी. आता हांव तुमगेले रिक्वेस्ट करता सर्व ओट्टू प्रभूजींना नवीन नवीन लोकांक चान्स दिले दिसताची. हांव तुमगेले रिक्वेस्ट करता आसा की आयची हे सेशन तुम्ही कंक्लूड करता म्हण सांगून नरसिंह प्रणाम म्हणून शिल्पा हेगडे माताजी आसाची नरसिंह प्रणाम म्हणटाची नरोत्तम दास ठाकूर एक सेशन डिसअपियरन्स डे तो आम्ही एक स्पेशल केलेलं हे एक सेशन तुमगेले दोन्ही उत्तरांनी एक कंक्लूड करता म्हणून सांगून निमगून घेता. हरे कृष्णा. हरे कृष्णा. नरोत्तम दास ठाकूर बद्दल ऑलरेडी राजेश माताजीनं सर्व सांगितलं असा. आणि दोन विषय आम्ही पळयता नरोत्तम दास ठाकूरांत त्यांनी एक म्हळ्यार त्यांनी तांगेले ओट्टू भजन एक प्रार्थना रुपार आसा तांगेले भजन ओट्टूचे आणि तांगेले भजन म्हणचे बीचे आमकां एकदम स्लो म्हणका खंयचे भजन ताका आणि एक प्रकार आमकां आमी स्वताच प्रार्थना केलें म्हणून एक अनुभव जाता. कितले आमी स्लो म्हणटाची तितले तांतू हे येता हे नरोत्तम दास ठाकूर भजनांत. आणि दुसरे कसं की मारी तांगेले ते एक्चुअली खाली भजन बरयत न्ही ऑलराउंडर आशिल्ले ते पुस्तक वितरण बी तांणी फर्स्ट श्रीनिवासाचार्य आणि श्यामानंद पंडित तांगेले बरोबर तांणी फर्स्ट तांगेले आम्ही पुस्तक वितरण आम्ही करताच आता. फर्स्ट पुस्तक वितरण चालू जाले तांगेले ते तिगलो खाले हंतुला स्टार्ट जाल्ले तांणी ओरिसांतू बंगालांतू मस्त कर्ण हे केले. आणि आता माताजीने सांगितलं म्हणे तांणी फर्स्ट चैतन्य महाप्रभुले गौर पौर्णिमा फेस्टिवल तांणी केले केतुरी ग्रामांत. आणि एक ऑलमोस्ट 33 भजन तांणी बरयल्याचे प्रार्थना भजन सुंदर भजन बरयल्याचे. आणि चैतन्य महाप्रभुले एकदम तांणी हे आशिल्ले तांणी येवचे पयलीचे चैतन्य महाप्रभूने एलम्स केल्ले मागीर एक सुंदर भक्त येताला हांगा म्हणून पद्मा रिवराक तांणी सांगिल्ले ताणा येयले की मुगेले कृष्ण भक्ती ताका दिवका म्हणून थंय ते कृष्ण भक्ती तांगेली ओट्टू थंय सोण गेले तांणी पद्मा नदींत. आणि केन्ना पद्मा नदी सांगता कशें कळताले म्हाका इतले लोक येतात हांगा भक्त नरोत्तम दास ठाकूर म्हणून म्हाका कशें कळताले तेन्ना नरोत्तम दास ठाकूर तुगेले उदकांत ताणें पांय दवरच्याकाची तुगेले उदक वैरवच्या सूर जाता तूं कळता हा होच नरोत्तम दास ठाकूर म्हणून. तेन्ना पयलीची तागेले जल्म जालो नाशिल्लो तेन्ना तो सांगता नरोत्तम म्हणून हडोडान हे करच्या सुरू केलें तांणी चैतन्य महाप्रभून. तेन्ना उठू भक्त विचारतात तांकां कोण नरोत्तम आमगेले इतले भक्तांत नरोत्तम म्हळ्यार नांवाची कोणीच नाची कोणाक आपयत आसा आनी म्हणून. तितले चैतन्य महाप्रभून ऑलरेडी तांणी जल्म कितले की पयलीची तागेले बद्दल प्रचार चालू केल्लो आनी तागेली ग्लोरी करचे चालू केल्ली. कितले व्हड भक्त म्हणून आमी विचार करीता जल्माक येनाचे कसले कार्य केले ना ताणें भक्तीचे तेन्ना दवरून तांगेले प्रचार चैतन्य महाप्रभू तांगेले बद्दल ग्लोरिफिकेशन चालू करताचे भक्तांक म्हळ्यार आमी विचार करताचे. आनी आज आमकां तांगेले बद्दल उलोवच्याक तांगेले भजन हे करच्याक मनशां मेळ्ळी म्हळ्यार आनी हे कार्तिक म्हयन्यांत
भारी हे लाभ मेळता आमकां हाचो. हरे कृष्ण. श्रेय उठू टीम हाकोच का कोण हे ಒಟ್ಟುचे अरेंज कोरन इतले कोरन हेकत लेಕ್ಕ तांका ಒಟ್ಲೋಕಕ್ಕಿಂತ ಜಾಸ್ತಿ ಮಳ್ಳಿಲಕ್ಕಿಂತ ಜಾಸ್ತಿ तांका आता श्रेय होता तांणी ಒಟ್ಟು अरेंज केल्ले हाचे बद्दल. हरे कृष्ण. हरे कृष्णा. धन्यवाद प्रभुजी. आज हांगा उपस्थित आशिल्ले सकड वैष्णवांकय वैष्णवींकय धन्यवाद. आज आमकां प्रभुजीन सांगिल्लें डबल धमाका कार्तिक महिना दामोदर महिन्यानी नरोत्तम दास ठाकूर डिसअपियरन्स डे आमकां दोन्ही आज आयकुचे आणि एक भागी घेवचे एक चान्स मेळ्ळे. सो सगळ्यांकय धन्यवाद. आता मी हे सेशन आणि एंड करूया. नरसिंह प्रणाम म्हणून शिल्पा हेगडे माताजी तुमका स्वागत करा. हरे कृष्ण माताजी. हरे श्री कृष्ण. जय नरसिंहा जय जय नरसिंह देव. प्रहलादेश जय पद्म मुख पद्म भृंगम उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युं नमाम्यहम्. नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रह्लाद लाददायिने प्रह्लाद लाददायिने हिरण्यकशिपूर्वक्षः शीलटङ्कानखालाये हितो नरसिंहा परतो नरसिंहा हितो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा बहिर्नरसिंहा हृदयेर्नरसिंहा नरसिंहदिं शरणं प्रपदे तव करकमलवरी नखाम् अद्भुत शृंगार दलिता हिरण्यकशिपु तनुभृंगम् केशवद्रीता नरहरि रूपा जय जगदीश हरि जय जगदीश हरि जय जगदीश हरि. जयो नरसिंहदेव जयो नरसिंहदेव जयो नरसिंहदेव जयो नरसिंहदेव जयो प्रह्लाद महाराज प्रह्लाद महाराज प्रह्लाद महाराज जयो प्रह्लाद महाराज. निताय गौरा हरि बोल निताय गौरा हरि बोल. जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव. श्री श्री लक्ष्मी नरसिंह भगवान की जय. श्री श्री भक्त प्रह्लाद महाराज की जय. हरे कृष्ण. हरे कृष्णा. धन्यवाद शिल्पा हेगडे माताजी. नरसिंह प्रणाम म्हणलेल्याक. आता प्रभुजी या सेक्शन तुमगे सगळ्याले अनुमती आसा म्हूण गेल्यार हे आयचे सेक्शन हांगा आमी एंड करची नवा. कसलेय चुकी जाला म्हूण जाल्यार क्षमा करा. आयचे सेशनांत अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशमया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रील प्रभुपाद की जय.
निताय गौर प्रेमानंदे हरि हरि बोल। हरे कृष्णा। श्री कृष्णार्पणमस्तु।